कुटुंबातील एकुलते एक मुलानं आपले वडील, आई, बहीण आणि आजीची हत्या केली. आपल्या काही साथीदारांच्या मदतीनं त्याने या सर्वांची हत्या केली. अनेक दिवस पोलीस या हत्याकांडाचा तपास करत होते. अखेर हत्येचा सूत्रधार बाहेरचा कोणी नसून घरातीलच असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. वडिलांनी घराचा वारसदार म्हणून मुलीचं नाव लावलं होतं. ही बाब अभिषेकला मान्य नव्हती. घर आपलं असावं यासाठी तो आग्रही होता. त्याशिवाय इतर छोट्या मोठ्या कारणांवरनं त्याचं घरच्यांशी सतत भांडण व्हायचं. एक दिवस अभिषेक घरात नसताना हल्लेखोर घरात घुसले आणि सर्वांना त्यांना गोळ्या घातल्या. कुटुंबातील प्रत्येकाच्या डोक्यात गोळी घालून त्याची हत्या करण्यात आली. या घटनेत तिघ जण जागीच ठार झाले तर नेहा जखमी झाली होती. नेहाला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं, मात्र उपचार दरम्यान तिचाही मृत्यू झाला. या घटनेचे पोलिसांनी तपास सुरू केला आणि त्याचे धागेदोरे पोलिसांना मिळण्याला सुरुवात झाली. पोलिसांच्या तपासयांती असं निष्पन्न झालं की प्रॉपर्टीच्या मोहापायी 20 वर्षाच्या एकुलते एक मुलानं सर्व कुटुंबाची हत्या केली आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. ब्युरो रिपोर्ट, न्यूज टुडे 24.